आज आपण करणार आहोत अतिशय पौष्टिक असे गव्हाचे लाडू। मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे। त्यात 100 ग्राम बदाम टाकूया। मीडियम फ्लेमवर बदाम 5 मिनिटे रोस्ट करूया। बदाम रोस्ट झाले आहेत, काढून घेऊया। 50 ग्राम काजू टाकूया। 2 ते 3 मिनिटे रोस्ट करूया। काजू रोस्ट झाले आहेत, काढून घेऊया। 25 ग्राम पिस्ते टाकूया। 2 ते 3 मिनिटे रोस्ट करूया। पिस्ते रोस्ट झाले आहेत, काढून घेऊया। कढईमध्ये अर्धा कप तूप टाकूया। आपण अर्धा किलो तूप वापरणार आहोत। त्यातलंच अर्धा कप तूप घेतला आहे। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय वर करूया। तूप तापला आहे। त्यात 100 ग्राम डिंक थोडा थोडा टाकून फुलवून घेऊया। ह्याप्रमाणे सतत ढवळत डिंक फुलवायचा आहे। डिंक फुलवून झाला आहे, काढून घेऊया। ह्याप्रमाणे सगळा डिंक फुलवून घेऊया। त्याच तुपात खारीक तळून घेऊया। ही 100 ग्राम खारीक फोडून त्यातली बी काढून टाकली आहे। ती मीडियम फ्लेमवर तुपात थोडी थोडी करून फ्राय करूया। बाजारात खारीक पूड मिळते, तीही तुम्ही थोड्याशा तुपात परतवून वापरू शकता। पहा, ह्याप्रमाणे खारीक थोडी ब्राऊन झाली की काढून घेऊया। खारीक ह्यापेक्षा जास्त तळू नका, नाहीतर कडवट लागेल। ह्याप्रमाणे सगळी खारीक तळून घेऊया। सगळे जिन्नस गार झाल्यावर त्यांची मिक्सरमध्ये पूड करूया। मिक्सी जारमध्ये फुलवलेला डिंक घेतला आहे, ह्याची पूड करून घेऊया। तुम्हाला हवा असल्यास डिंक तुम्ही तसाच ठेवू शकता। डिंकाची पूड रेडी आहे। खारीक गार झाली की अजून डार्क दिसते, कारण खारीक तुपातून काढल्यानंतर देखील तिची कुकिंग प्रोसेस चालूच असते। मिक्सरमध्ये याची पूड करूया। खारीक पूड करताना मिक्सर पल्स मोडवर म्हणजे चालू बंद करून पूड करूया। नाहीतर मिक्सी जारचा ब्लेड तुटू शकतो, किंवा तुम्ही खारीक खलबत्त्यात थोडी कुटून घ्या आणि मग मिक्सरमध्ये बारीक करा। खारीक पूड रेडी आहे। मिक्सी जारमध्ये रोस्ट केलेले ड्रायफ्रुट्स टाकूया। मी ह्यांची पूड करणार आहे। तुम्हाला हवा असल्यास तुम्ही जाडसर कुटून घेऊ शकता। ड्रायफ्रुट्सची पूड तयार आहे। मीडियम फ्लेमवर पॅन ठेवला आहे। त्यात उरलेलं सगळं तूप टाकूया। तूप तापलं आहे। त्यात अर्धा किलो गव्हाचं पीठ टाकूया। गव्हाचं पीठ जरा सरसरीत हवं। मीडियम फ्लेमवर आपल्याला पीठ सतत ढवळत भाजून घ्यायचं आहे। हे खारीक तळून झाल्यावर उरलेलं तूप आहे ते टाकूया। पीठ आता जरी कोरडं वाटत असेल तरी जसं जसं ते भाजलं जाईल तसं तूप दिसायला लागेल। 10 मिनिटे झाली आहेत। पीठ जसं जसं भाजलं जाईल ते हलकं होत जातं। टोटल 25 मिनिटे झाली आहेत। पीठ नीट भाजून झालं आहे। पीठ आता खूप हलकं झालं आहे। आता तुम्हाला पीठ पातळ वाटत असलं तरी बाकीचे सगळे जिन्नस टाकल्यानंतर मिश्रण परफेक्ट होईल। गॅस बंद करूया। पीठ गॅसवरून उतरवलं आहे। त्यात पाव किलो किसलेला गूळ टाकूया। गूळ किसूनच वापरा। पीठ खूप गरम आहे, त्यामुळे काळजीपूर्वक मिक्स करा। पिठाच्या हीटने गूळ वितळेल। गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। 1 मिनिट असंच राहू द्या। 1 मिनिट झाला आहे। त्यात खारीक पूड, डिंक पूड आणि ड्रायफ्रुट्सची पूड टाकूया। सगळे जिन्नस नीट मिक्स करूया। सगळे जिन्नस छान एकजीव झाले आहेत। लाडू वळूया। हे लाडू तुम्ही कोणत्याही सीझन मध्ये खाऊ शकता। हे लाडू 1 ते 1.5 महिना टिकतात। लाडू तयार आहेत। ह्याप्रमाणे सगळे लाडू वळून घेऊया। तुम्ही हे लाडू करून बघा। मला खात्री आहे हे लाडू तुम्हाला खूपच आवडतील। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।